महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय, कारण एकीकडे देशभरातले विरोधी पक्ष एकत्रित इंडिया महागठबंधनच्या बैठकीला उपस्थिती दर्शवत आहेत, तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या रुलिंग पार्टीजने म्हणजेच भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही पहिल्यांदाच महायुती बैठक या ठिकाणी घेते आहे. मी सध्या वरळी एनएसआय डोम मध्ये आहे आणि इथली जय्यत तयारी आपण पाहू शकता, कशा पद्धतीने आज या महायुती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिवसभर ही बैठक चालणार आहे. मोठे फ्लेक्स आपल्याला दिसत आहेत, ज्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार पाहायला मिळत आहेत, आणि त्याचबरोबर आपल्याला देशाचे गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, एवढंच काय तर बाळासाहेब ठाकरे सुद्धा या ठिकाणी वज्रमुठासोबत आपल्याला या पोस्टरवरती पाहायला मिळत आहेत. अर्थात आज जी बैठक होणार आहे ही बैठक लोकसभेच्या आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेली आहे आणि विभागवार याच्या आज बैठका होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने मुंबई, ठाणे आणि कोकण हे हा विभाग जो आहे हा सगळ्यात पहिल्यांदा बैठकीला चर्चेला घेण्यात येणार आहे. त्यानंतर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, अशा विभागवार पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यातल्या तीनही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना आज बोलवण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक लोकसभा सीटच्या जागा निहाय या ठिकाणी चर्चा केली जाणार आहे. तिथे असलेले संघर्ष जे आहेत पक्षांतर्गतले ते बाजूला सारून कशा पद्धतीनं इंडिया आघाडीने जर एक उमेदवार टाकला तर त्याच्या विरोधात ताकदीचा उमेदवार कसा देण्यात यावा याबाबत चर्चा करण्यात येणार आहे. इतकंच काय तर आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये जे सर्वे समोर आलेले आहेत यामध्ये इंडिया टुडेच्या सर्वेचा सुद्धा उल्लेख करावा लागेल, आणि अर्थात विनोद तावडे यांनी जो एक अहवाल सादर केलेला लोकसभेच्या जागांसंदर्भात याही अहवालावरती या ठिकाणी चर्चा केली जाणार आहे आणि संभाव्य उमेदवारांवर त्या ठिकाणी तीनही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची मतं घेतली जाणार आहेत. अशा पद्धतीने आता लोकसभेच्या तयारीसाठी फक्त इंडियाच्या माध्यमातून विरोधी पक्षच नव्हे तर रुलिंग पार्टी सुद्धा एकत्रित बैठका घेताना आपल्याला दिसत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी प्रसाद लाड आहेत, आपण त्यांना विचारूयात आणि जाणून घेऊयात कशा पद्धतीने ही तयारी करण्यात आलेली आहे. प्रसाद लाडजी, आज पहिल्यांदा महायुतीची बैठक होते ज्यामध्ये तीनही पक्षाचे नेते आणि पदाधिकारी सहभागी होणार आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही या बैठकीला सामोरं जाणार, काय तयारी आहे? निश्चितपणे या बैठकीमध्ये तिन्ही पक्षाचे नव्हे तर महायुतीचे सर्व घटक पक्ष, मग बहुजन विकास आघाडी असेल, रयत असेल, जानकरांची पक्ष असेल, विनय कोरेंचा पक्ष असेल, सर्वच अपक्ष ज्यांनी आम्हाला साथ दिली, हे सर्वच पक्षाचे प्रमुख नेते, आमदार, पदाधिकारी, जिल्हानिहाय पदाधिकारी आज इथे आलेले आहेत. या महायुतीच्या लोकसभा मिशन 48 साठी ही बैठक आहे आणि मला वाटतं की निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं मनोमिलन होऊन या जसं सरकार चालत आहे तसे कार्यकर्ते देखील पुढे चालतील आणि 100% शतप्रतिशत भाजपा हा आमचा मिशन असेल. कुठेतरी इंडिया महागठबंधनची जी बैठक होती आहे त्यामध्ये असं म्हटलं जात आहे की जर आमच्या जागा वाटपाचा तिढा आहे तर तोच तिढा महायुतीच्या बैठकीत सुद्धा पाहायला मिळणार, कारण अनेक जागा अशा आहेत ज्यामध्ये तीनही पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत. मला असं वाटतं की हा गठबंधनाचा तिढा असू शकतो, महायुतीचा नसेल. तुम्ही माझं ट्विट पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल, एक चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोक, अशी परिस्थिती आज गठबंधनची झाली आहे. आणि ते जे इंडिया इंडिया म्हणताय तर इट्स नॉट अ इंडिया, इट्स अ इंडिया अलायन्स आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, मनभेद आहेत. प्रमुख कोण होणार? शरद पवार साहेबांना वाटतं वयाच्या 85 वर्षी ते पंतप्रधानाचे उमेदवार व्हावे, जे स्वतःचा पक्ष सांभाळू शकले नाहीत, 15 आमदार ज्यांच्याकडे नाहीत, त्या उद्धव ठाकरेंना वाटतंय ते पंतप्रधानाचे उमेदवार व्हावे. चारा घोटाळ्यात जे आतमध्ये लालू होते त्यांना वाटतं पंतप्रधान व्हावं. शारदा घोटाळ्यात ज्यांच्यावर चौकशी चालू आहे त्या ममता दिदींना वाटतं त्या पंतप्रधान व्हावं. आणि असे अनेक उदाहरणं आहेत. केजरीवालांना ज्यांनी दारूच्या मध्ये घोटाळा केला त्या केजरीवालांना देखील वाटतंय की ते पंतप्रधान व्हावं. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, एक चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोक. धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते प्रसाद लाड जे म्हणतात की एक चेहरे पर कही चेहरे लगा लेते हे लोक, अशी काहीशी परिस्थिती आपल्याला इंडियाच्या महाआघाडीमध्ये पाहायला मिळते. तर दुसरीकडे या ठिकाणी तीन चेहरे आपल्याला दिसत आहेत आणि या तीन चेहऱ्यांवरती
कोण कुणाचा चेहरा कुणावरती लावणार हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर मुंबई तक.